फ्रेंड्स, मी सागर शुभांगी आमच्या टीम ईयरमध्ये स्वागत करते. आपण याआधी BMCचे 2017, 18, 19 आणि 2020चे क्वेश्चन पेपर सॉल्व केलेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण SOM हा सब्जेक्ट घेऊयात अँड SOMचे प्रत्येकी 11 ते 12 क्वेश्चन्स पेपर फर्स्टमध्ये असतात. म्हणजेच याचे 22 ते 24 मार्क्स जर याचं स्टडी केलं तर आपल्याला मिळून जातात. क्वेश्चन फर्स्ट जो आहे 2020 मधील, when a body is subjected to the two mutually perpendicular stresses sigma x and sigma y, then the center of Mohr circle from the origin is. मोहर सर्कल ही ग्राफिकल मेथड आहे स्ट्रेस ट्रान्सफॉर्म करण्यासाठी. अँड व्हेन बॉडी इज सब्जेक्टेड टू two mutually perpendicular stresses, suppose this is sigma x major principal stress and sigma y minor principal stress. The center of Mohr circle from the origin is. सेंटर ऑफ मोहर सर्कल असतं सिग्मा एक्स प्लस सिग्मा वाय डिवायडेड बाय 2. बट क्वेश्चनमध्ये सेंटर ऑफ मोहर सर्कलच विचारलेला आहे. सो सेंटर ऑफ मोहर सर्कल इज सिग्मा एक्स प्लस सिग्मा वाय डिवायडेड बाय 2. अँड अजून एक क्वेश्चन विचारू शकतो यावर, रेडियस ऑफ मोहर सर्कल. रेडियस ऑफ मोहर सर्कल. जेव्हा टू मॅच्युअली परपेंडिक्युलर स्ट्रेसेस अप्लाय होतात एखाद्या बॉडीवर, देन रेडियस ऑफ मोहर सर्कल म्हणजेच मॅक्झिमम शिअर स्ट्रेस असतं. मॅक्झिमम शिअर स्ट्रेस इज इक्वल टू सिग्मा एक्स मायनस सिग्मा वाय डिवायडेड बाय 2. and center is sigma x plus sigma y divided by 2. So option first is correct answer. हे लक्षात घ्या, सेंटर असेल तर प्लस येणार आहे आणि जर रेडियस म्हणलं तर सिग्मा एक्स मायनस सिग्मा वाय डिवायडेड बाय 2. सेंटर असेल तर प्लस अँड मायनस असेल तर ते रेडियस किंवा मॅक्झिमम शिअर स्ट्रेस असणार आहे. Next question, what will be the modulus of rigidity if the value of modulus of elasticity is 200 kilonewton per mm square and Poisson's ratio is 0.25. You know the elastic constants. First जो आहे Young's modulus E. Young's modulus is direct stress to linear strain. This is the Young's modulus. Next जो इलास्टिक कॉन्स्टंट आहे तो आहे शियर मॉड्युलस. शियर मॉड्युलस डिनोट केलं जातं G न. शियर मॉड्युलस इज द शियर स्ट्रेस divided by shear strain. Shear stress divided by shear strain means modulus of rigidity, and modulus of rigidity म्हणजेच shear modulus. नेक्स्ट इलास्टिक कॉन्स्टंट आहे बल्क मॉड्युलस, डिनोट केलं जातं K ने. बल्क मॉड्युलस इज डायरेक्ट स्ट्रेस टू व्हॉल्यूमेट्रिक स्ट्रेन. And also the bulk modulus is inversely proportional to compressibility. Next elastic constant है Poisson's ratio mu. Poisson's ratio is the lateral strain to linear strain.
linear strain. This is the Poisson's ratio. Lateral strain to linear strain. And Poisson's ratio ची व्हॅल्यू व्हेरीज फ्रॉम 0 to 0.5. जर इंजिनिअरिंग पर्पजसाठी विचारलेली असेल तर 0 to 0.5. दिस इज द व्हॅल्यू ऑफ द पॉइझन्स रेशो. क्वेश्चनमध्ये विचारलेलं आहे व्हॉट विल बी द मॉड्युलस ऑफ रिजिडिटी इफ द व्हॅल्यू ऑफ मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी इज. म्हणजेच आपल्याला रिलेशन बघायचं आहे मॉड्युलस ऑफ रिजिडिटी अँड मॉड्युलस ऑफ इलॅस्टीमधलं. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यामध्ये एक रिलेशन दिसतं. मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी इज इक्वल टू 3k 1 minus 2 mu. This is the relation between the Young's modulus and bulk modulus. Then E is equal to 2g 1 plus mu. This is the relation between the modulus of elasticity and modulus of rigidity. Then next relation आहे E is equal to 9 kg divided by 3k plus g. हे तीन रिलेशन जे आहेत हे खूप इम्पॉर्टंट आहेत आणि हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचंच आहे. तर आपल्याला क्वेश्चनमध्ये मॉड्युलस ऑफ रिजिडिटी अँड मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी विचारले आहे. सो जे सेकंड रिलेशन आहे ते यूज करायला पाहिजे. E इज इक्वल टू 2g 1 प्लस म्यू. मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी दिलेलं आहे 200. Then 2g 1 plus Poisson's ratio is 0.25. तर यावरून 2g ची व्हॅल्यू येते 200 डिवायडेड बाय 1.25. 2g is 160 kilonewton per mm square and g is 80 kilonewton per mm square. So answer is modulus of rigidity is 80 kilonewton per mm square. So option 2 is correct answer. Next question पाहूया. Due to external loading, the length of member is decreased by delta dl. The ratio of decrease in a length to original length is called as. Suppose this is the member of length L आणि यावर आपण एक लोड अप्लाय केला त्या ज्यामुळे लेंथ जी आहे ती डिक्रीज झालेली आहे. म्हणजे त्यावर काय असणार आहे कॉम्प्रेसिव्ह लोड असणार आहे. कॉम्प्रेसिव्ह लोड अप्लाय केला आणि नंतर काय झालं जी लेंथ आहे ती चेंज झालेली आहे डिक्रीज झालेली आहे. सो डिक्रीज इन अ लेंथ डिवायडेड बाय ओरिजिनल लेंथ या रेशोला काय म्हणलं जातं तर या रेशोला म्हणलं जातं स्ट्रेन. आणि स्ट्रेस हा कॉम्प्रेसिव्ह असल्यामुळं इट इज अ कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेन. सो ऑप्शन 4 इज करेक्ट ऑप्शन. नेक्स्ट क्वेश्चन इज अ सिम्पली सपोर्टेड बीम of span L meter is carrying a triangular load varying gradually from 0 at support that is both ends to W per unit length at the center of span. What will be the maximum bending moment? Simply supported span घेतला. Simply supported span of length L meter is carrying a triangular loading 0 at the supports and W at the center per unit length. What will be the maximum bending moment? For this diagram, for this case, the maximum bending moment M is equal to W L square divided by 12. याचा फॉर्म्युला आहे हा लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. जे ट्रायंगुलर लोडिंग 0 at the supports and W at the center, the maximum bending moment M is WL square divided by 12. and याची जी डायग्राम आहे शिअर फोर्स काय असतो
shear force WL by 4. Shear force is WL by 4, and for this the diagram is shear force diagram ही अशी येते. This is the second degree parabolic curve. Shear force is WL by 4, and bending moment diagram is 3 degree parabolic curve, and value is WL square divided by 12. This is the BMD. So correct answer of this question is WL square by 12 is the maximum bending moment for a triangular loading. Next question is, the bending equation is written as. बेंडिंग इक्वेशन किंवा त्यालाच प्युअर बेंडिंग इक्वेशन म्हणलं जातं, किंवा त्यालाच फ्लेक्झरल फॉर्म्युला. काय आहे फ्लेक्झरल फॉर्म्युला? M by I is equal to sigma by Y is equal to E by R. Here M is bending moment, I is the modulus. I is the moment of inertia, sigma is the bending stress, and E is the Young's modulus of elasticity, and 1 by R is called as the curvature. So M by I, sigma by Y, E by R कुठं दिसतं ऑप्शनमध्ये? ऑप्शन थर्ड. M by I is equal to sigma by Y is equal to E by R. This is the bending equation. Next question. If a point in a strained material is subjected to two mutually perpendicular stresses, sigma x 100 MPa टेन्साईल आहे, हा टेन्शन आहे, and sigma y 50 MPa compression, then what will be the magnitude of maximum shear stress? बघा या क्वेश्चनमध्ये मॅक्झिमम शिअर स्ट्रेस विचारलेला आहे. अगोदरचाच क्वेश्चन आहे, पण अगोदरच्या क्वेश्चनमध्ये सेंटरचा फॉर्म्युला विचारलेला होता. सपोज दिस इज द मटेरियल अँड सिग्मा एक्स मेजर जो आहे तो टेन्शन, सिग्मा एक्स मेजर प्रिन्सिपल स्ट्रेस 100 MPa टेन्शन अप्लाय केलेलं आहे, अँड सिग्मा वाय इज द कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस 50 MPa. आपण सपोज करूयात जो टेन्शन आहे तो प्लस असणार आहे आणि कॉम्प्रेशन इज द मायनस. What will be the magnitude of maximum shear stress? So maximum shear stress याचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, सिग्मा एक्स मायनस सिग्मा वाय डिवायडेड बाय 2. सिग्मा एक्स इज 100 प्लस 100 मायनस देन सिग्मा वाय इज मायनस 50 and divided by 2. याचा आन्सर येणार आहे 150 डिवायडेड बाय 2. 150 डिवायडेड बाय 2 इज 75 MPa. So answer of this question is 75 MPa. Next question पाहूया. A bar of diameter 30 mm is subjected to a tensile load such that the measured extension on a gauge length of 200 mm is 0.09 mm and the change in diameter is 0.0045 mm. Calculate the Poisson's ratio. Poisson's ratio काढायचा आहे आणि दिलेलं काय काय आहे? दिलेलं आहे diameter of the bar is 30 mm. लेंथ दिली आहे 200 mm. Change in length is 0.09 mm. and change in diameter
is 0.0045 mm. सो पॉयझन्स रेशो काय असतं? लॅटरल स्ट्रेन टू लिनियर स्ट्रेन. फर्स्ट आपण लॅटरल स्ट्रेन काढू. लॅटरल स्ट्रेन इज इक्वल टू चेंज इन डायमीटर डिवाइडेड बाय ओरिजिनल डायमीटर. चेंज इन डायमीटर इज 0.0045 divided by 30. So lateral strain is 0.00015. तसंच linear strain is change in a length to original length. Linear strain change in length to original length. This is the 0.09 divided by 200 and answer is 0.00045. सो म्यूच्या फॉर्म्युल्यामध्ये लॅटरल स्ट्रेनची व्हॅल्यू ठेवायचे 0.00015 डिवायडेड बाय लिनियर स्ट्रेन किती आलं आहे 0.00045. यांचा आन्सर आहे 1/3. 1/3 इज द करेक्ट आन्सर. सो ऑप्शन फर्स्ट इज राईट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन. A point of contraflexure in a bending moment diagram indicates. बेंडिंग मोमेंट डायग्राममध्ये जे पॉईंट ऑफ कॉन्ट्राफ्लेक्चर आहे ते काय इंडिकेट करतं? निगेटिव्ह बेंडिंग मोमेंट. ऑप्शन 2 झिरो शेअर फोर्स. ऑप्शन 3 बेंडिंग मोमेंट चेंजेस साईन अँड ऑप्शन 4 इज शेअर फोर्स चेंजेस साईन. याचं करेक्ट आन्सर होणार आहे बेंडिंग मोमेंट चेंजेस द साईन इज द contraflexure. Next question is, a simply supported beam of span L is carrying a point load W at a mid-span. What is the deflection at the center of a beam? Simply supported beam आहे आणि याची लेंथ आहे L. Carrying a point load W at the mid-span. Then deflection at the center of a beam. डिफ्लेक्शन मॅक्झिमम डिफ्लेक्शन सेंटरला असणार आहे याचं अँड मॅक्झिमम डिफ्लेक्शन इज मायनस WL³ डिवायडेड बाय 48 EI. मॅक्झिमम डिफ्लेक्शन इज WL³ डिवायडेड बाय 48 EI. EI is the flexural rigidity and for this the slope is theta A and theta B असणार आहे WL² डिवायडेड बाय 16 EI. इकडं मायनस आणि इकडं प्लस. डिफ्लेक्शन मायनस असतं कारण ते डाऊनवर्ड डायरेक्शन इंडिकेट करतं. सो करेक्ट आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज डिफ्लेक्शन WL³ डिवाइड बाय 48 EI. Option 2 is the correct answer. Next question is, the section modulus of circular section at an axis passing its CG is. सेक्शन मॉड्युलस हे झेडने डिनोट केलं जातं. सेक्शन मॉड्युलस म्हणजेच I/Y. I is the moment of inertia and Y is the distance from the neutral axis. And for circular section, I is equal to pi d to the power 4 divided by 64 and Y is equal to d by 2. So section modulus is pi d to the power 4 divided by 64 divided by d by 2. याचा आन्सर येणार आहे pi d³ divided by 32. Pi d³ divided by 32. This is the section modulus of circular section. So ऑप्शन मध्ये फोर्थ ऑप्शन जो आहे pi d³ divided by 32. This is the correct answer. Next,
This is the last question of 2020 question paper. A cantilever beam of AB of length L and subjected to UDL of intensity W kilonewton per meter over a length B is shown in the figure. If EI is constant, then what is the deflection at C? ही जी फिगर दिलेली आहे कॅन्टिलिव्हर बीम आहे, कॅन्टिलिव्हर अँड जो बी पोर्शनवर UDL अप्लाय केलेला आहे आणि इकडं कोणतीच लोडिंग नाही आहे ए सी पोर्शनवर. अँड बी हा जो आहे फिक्स केलेला आहे अँड ए इज द फ्री सपोर्ट. सो आपल्याला काढायचं काय आहे, डिफ्लेक्शन. व्हॉट इज द डिफ्लेक्शन ॲट सी? डिफ्लेक्शन ॲट सी काढायचं आहे. So this is the normal condition. Suppose this is the cantilever beam and this is the UDL. Then यासाठी आपण काय यूज करतो? Suppose this is the L. Then maximum deflection Y is, याचं डिफ्लेक्शन असं होणार आहे. This is इथं zero deflection. Then maximum deflection Y is equal to WL to the power 4 divided by 8EI. फक्त इथं Lच्या जागी B प्लेस करायचं. सो आन्सर इज WB to the power 4 divided by 8EI. जर आपल्याला डिफ्लेक्शन ॲट ए विचारलेलं असेल, डिफ्लेक्शन ॲट ए, तर तेव्हा काय होणार आहे याचं डिफ्लेक्शन असं होतं. देन इथं लिनियर अँड slope at this portion theta C and this theta A हे सेम असतात. सो डिफ्लेक्शन ॲट दिस पोर्शन इज, दिस इज द, सपोज दिस इज Y. देन डिफ्लेक्शन ॲट A इज इक्वल टू Y प्लस theta at C into length A. डिफ्लेक्शन ॲट Y काढलेलं आहे WB to the power 4 divided by 8EI plus theta C into A हे ऑप्शन असणार होतं आपलं जर डिफ्लेक्शन ॲट ए विचारलं असेल तर. सो आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज फोर्थ ऑप्शन W into B to the power 4 divided by 8EI. So we covered the 2020 question paper of SOM. The 2019चा SOMचा क्वेश्चन पेपर पाहू. फर्स्ट क्वेश्चन आहे, द shear force and bending moment are zero at the free end of cantilever beam if it is a carries. जर कॅन्टिलिव्हर बीमचा शिअर फोर्स अँड बेंडिंग मोमेंट हे फ्री एंडला झिरो असते, हे अशी कोणती केस आहे हे सांगायचं आहे. आपण प्रत्येक केसचा ॲनालिसिस करू. फर्स्ट जो आहे पॉईंट लोड ॲट द फ्री एंड. दिस इज द कॅन्टिलिव्हर बीम. पॉईंट लोड ॲट द फ्री एंड, सपोज W हा लोड ॲक्ट केला इथं अँड लेंथ इज L. ॲज अ शिअर फोर्स डायग्राम काढायचे. फर्स्ट हा जो फिक्स्ड सपोर्ट आहे यामध्ये हॉरिझॉन्टल रिॲक्शन, व्हर्टिकल रिॲक्शन अँड अँटी क्लॉकवाईज मूवमेंट ॲक्ट होते. हॉरिझॉन्टल फोर्स इकडं कोणताच नाही म्हणून हा हॉरिझॉन्टल फोर्स झिरो झाला. हा व्हर्टिकल फोर्स जो आहे, व्हर्टिकल फोर्स इज इक्वल टू W होतो या ठिकाणी अँड देन मूवमेंट ॲक्ट होते. आता SFD याची कशी होणार आहे, बेसलाईनमध्ये हा इथं लोड जो आहे, सपोर्ट जो आहे तो अपवर्ड डायरेक्शन आहे. सो W अँड देन कोणताच लोडमध्ये नाही आहे या दोन सेक्शनच्या मध्ये. सो कॉन्स्टंट W अँड देन डाउनवर्ड डायरेक्शनने हा W. दिस इज द शिअर फोर्स डायग्राम विल बी लाईक दिस. देन बेंडिंग मोमेंट डायग्राम. इथं जे बेंडिंग मोमेंट अँटी क्लॉकवाईज मुवमेंट आहे ती होणार आहे W इंटू लेंथ. परपेंडिक्युलर डिस्टन्स इज L. सो दिस इज द अँटी क्लॉकवाईज अँड हा जो W आहे तो मुवमेंट क्रिएट करतो क्लॉकवाईज. सो दिस इज अ बेसलाईन. बेसलाईनच्या खाली जाते
बेस लाईनच्या खालून हे इन्क्रीज होतं. इथं WL मूवमेंट क्रिएट करते. दिस इज द निगेटिव्ह अँड लिनियर BMD फॉर दिस केस. इथं आपल्याला पाहायला भेटतं की जे शिअर फोर्स डायग्राम आहे, फ्री एंडला काय W आहे अँड बेंडिंग मोमेंट डायग्राम 0 आहे. सो दिस हा ऑप्शन तर कॅन्सल होतो. नेक्स्ट ऑप्शन इज पॉइंट लोड ॲट द मिडल ऑफ इट्स लेंथ. कॅन्टिलिव्हर बीम काढला, लेंथ इज, देन मिडलला पॉइंट लोड ॲक्ट केला W. दिस इज द L/2 मिड स्पॅनला म्हणल्यानंतर आता याचं शिअर फोर्स डायग्राम अशी होते. इथं या पोर्शनमध्ये काहीच लोड ॲक्ट होत नाही. सो दिस इज द कॉन्स्टंट. देन आणि इथं जी रिॲक्शन असणार आहे ती W असणार आहे. दिस इज द W. देन W डाऊनवर्ड डायरेक्शनने जाते. दिस इज द शिअर फोर्स डायग्राम. Then you can draw also bending moment diagram like there is a no load. या सेक्शनमध्ये लोड नाही आहे. सो बेंडिंग मोमेंट पण 0 असणार आहे ह्या पोर्शनपर्यंत. देन बेंडिंग मोमेंट इज इन्क्रीजिंग L/2. या केसमध्ये शिअर फोर्स डायग्राम ॲट अ फ्री एंड, बेंडिंग मोमेंट डायग्राम ॲट अ फ्री एंड हे 0 आहेत. सो ऑप्शन 2 हे आन्सर असू शकतं. नेक्स्ट जी केस आहे ते पण पाहूयात. युनिफॉर्मली डिस्ट्रीब्युटेड लोड फॉर द कॅन्टिलिव्हर बीम. फॉर दिस द शिअर फोर्स डायग्राम इज like this and bending moment diagram is like this, WL²/2. This is the parabolic. If the bending moment is equal to 0 and shear force also 0, so option 2 and 3 is the correct answer of this question. Next question is, a steel rod of cross-section area 100 mm square and 1 meter long is subjected to a tensile force of 40 kN. What is the total elongation of the rod if modulus of elasticity of steel is 200 GPa? Given काय काय cross-section area is equal to 100 mm square दिलेला आहे. लेंथ इज 1 मीटर. याचं 1 mm मध्ये कन्वर्ट करूया 1000 mm. लोड 40 kN मीन्स 40,000 न्यूटन. डेल्टा L काढायचं आहे इलॉंगेशन and modulus of elasticity is 200 GPa means 2 into 10 to the power 5 Newton per mm square. टोटल इलॉंगेशनसाठी जो फॉर्म्युला आहे, टोटल इलॉंगेशन इज इक्वल टू PL डिवायडेड बाय AE. यामध्ये दिलेल्या सगळ्या व्हॅल्यू पुट करायच्या. लोड जो आहे 40,000 into length 1000 divided by area 100 चा and modulus of elasticity 2 into 10 to the power 5. 0 get cancel. Then 5 10 to the power 5 1 2 3 4 5 4 divided by 2 आणि आन्सर येणार आहे mm मध्ये, कारण आपण सगळे mm मध्ये कन्वर्ट केलेलं आहे. सो आन्सर इज 2 mm. सो करेक्ट आन्सर ऑफ दिस क्वेश्चन इज 2 mm. रिमेनिंग क्वेश्चन आपण नंतरच्या पार्टमध्ये पाहणार आहोत. आय होप दिस इज हेल्पफुल फॉर यू. प्लीज लाईक द व्हिडिओ. थँक यू.